पालकमंत्र्यांच्या नावाने कांगावा न करता हिम्मत असेल तर कागदोपत्री सिद्ध करून दाखवा, असं आवाहन राष्ट्रवादीचे युवक रोजगार व स्वयंरोजगार सेलचे सागर शितोळे यांनी लोकप्रतिनिधींना केलं आहे. पालकमंत्र्यांच्या नावानं उगीच कांगावा करू नका, हिम्मत असेल तर कागदोपत्री सिद्ध करून दाखवा, असं आवाहन राष्ट्रवादी रोजगार व स्वयंरोजगार सेलचे सागर शितोळे यांनी केलं आहे. पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सोलापूर जिल्ह्याच्या हक्काचं 5 TMC पाणी पळवल्याचा आरोप त्यांच्यावर होत आहे. मात्र लाकडी निंबोळी ही योजना जुनी असून त्यासाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या योजनेला 348 कोटी रुपयांचा भरघोस निधी दिला आहे. असं असताना पालकमंत्र्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय. विविध पक्षातील नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची रीग राष्ट्रवादीकडे लागल्यानं पालकमंत्र्यांना नाहक टार्गेट करण्यात येत असल्याचं रोजगार व स्वयंरोजगार सेलचे सागर शितोळे यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणाच्या प्रकल्पातील लाकडी निंबोळी योजनेच्या माध्यमातून जे पाणी इंदापुरातील 10 गावात तसेच बारामतीमधील 7 गावांना जाणार आहे, ही लाकडी निंबोळी योजना 2001 सालापासून प्रस्तावित होती. तरी त्या योजनेला 2022 12 मे रोजी ती पूर्णत्वास आली व त्या योजनेसाठी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी 348 कोटी रुपये मंजूर करून ही योजना पूर्णत्वास आणली. याचं श्रेय कुठंतरी दत्तामामा भरणे यांना जातं म्हणून ही प्रलंबित असलेली योजना आता कुठंतरी पूर्ण झाली म्हणून विरोधक किंवा आमचे महाविकास आघाडीतले काही घटक हे लोकप्रतिनिधी दत्तामामा भरणे यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी ही योजना त्यांनी समजून घ्यावी व कागदोपत्री कुठंतरी सिद्ध करून दाखवावी की दत्तामामा भरणे हे चुकीच्या पद्धतीने पाणी पळवत आहेत असं त्यांनी सिद्ध करावं. मी असं त्यांना एक आव्हान देतो. आणि दुसरी गोष्ट राहिली, आदरणीय दत्तामामा भरणे हे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यापासून सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्या पद्धतीने वाढतोय याचं कुठंतरी त्यांना जळफळाट होतोय. कारण दत्तात्रय भरणे हे पालकमंत्री झाल्यापासून सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात चैतन्य निर्माण झालं असून विविध पक्षातील अनेक दिग्गज मंडळी राष्ट्रवादीत आले आहेत. अनेक बडे नेते राष्ट्रवादीत प्रवेश करण्यास इच्छुक आहेत. त्यामुळेच हादरून गेलेले लोकप्रतिनिधी नैराश्यातून पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्यावर चिखलफेक करण्याचं काम करत आहेत, अशी टीका रोजगार व स्वयंरोजगार सेलचे सागर शितोळे यांनी केली आहे.